प्रकाशजी गायकवाड म्हणजे आपल्या वेद्या या सोहळ्याचा पहिला पुरस्कार आहे. जरा माझा ब्राईटनेस कमी आहे. खूप चांगली संकल्पना आहे की या निमित्ताने कोकणामधले बरेच क्रिएटर आहेत ना, त्यांना एक मोटिवेशन मिळेल. दुसरे या सोहळ्याचा पुढील पुरस्कार आहे बेस्ट फूड ब्लॉगर. आंबे ढकायल्या आता करते काय कमी बरोबर. कार्यक्रमाला सुरुवात करण्यापूर्वी आपण नारळ वाढून घेणार आहोत. तर त्यासाठी मी प्रकाशजी गायकवाड म्हणजे आपल्या वेद्या मस्त वाटतंय आणि पहिल्यांदा मला भेटलं असं आणि नामांकन आहेत एडीपीस. कलर्स ऑफ कोकण बदल ऐकत बसलेला. आता पुढच्या व्हिडिओमध्ये जेव्हा काळजी अभिनंदन प्रणाम. तर मी खरंच आहे कोकण सन्मान जो कार्यक्रम आहे म्हणजे खूप चांगली संकल्पना आहे की या निमित्ताने कोकणामधले बरेच क्रिएटर आहेत ना, त्यांना एक मोटिवेशन मिळेल पुढे येण्यासाठी आणि बऱ्याच लोकांना या क्रिएटर बद्दल कळेल सुद्धा. जसं आता मला पण नव्याने कळतंय आणि छान वाटतंय की लोक एवढं चांगला चांगला कॉन्टेंट बनवत आहेत. तर असं दरवर्षीप्रमाणे हे होत राहू आणि जसे आता ही कमी नाव आहेत असं समजा, यावेळेस 6 आहेत, नेक्स्ट टाइम 12 असो, वाढत जाऊ लोकांना एक मोटिवेशन मिळत राहू. थँक्यू श्रीमान भाऊ. आणि मी मान्यवरांना खूप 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 ट्रेंड चालू होते. तर नमस्कार, मी तुम्हा सर्वांचा लाडका धनंजय. ते बाच्चे सांगतात की ते त्यांना तुम्ही दिसत नाही, तर तुम्ही सेंटरला राहून बोला तर त्यांना दिसतात. हा दिसतोय जरा माझा ब्राईटनेस कमी आहे. त्याच्यामुळे थोडं मी कमी दिसतोय. कृपया लाईट माझा फोकस जादा मारा, ह्या पण कमी पडतील. दुसरे या सोहळ्याचा पुढील पुरस्कार आहे बेस्ट फूड ब्लॉगर. तर मग आणि तिचा तमिळ पण मालवणी थोडका झालं होतं की अशा वेळी बोलायचं काय. मी तुम्हाला विचारत होतो, मी काय विचारणार आहेत का आणि कोकणाचा काय संबंध वाटतो. म्हणजे भावकी आणि कोकणाचा संबंध आहे आपल्याला माहितच आहे, पण बांधिलकीचा आणि कोकणाचं
नाही कसं आहे माहितीये का, आपण जेव्हा सुरुवात केली होती स्ट्रीम्सला वगैरे, तेव्हा माणसांनी मला आपलं करून घेतलं. मला असं वाटतं की माझ्यापेक्षा असतं ते खूप चांगले. तर जेव्हा आपण कोकणामधली काही लोक बोलतो, याची सुरुवात झाली होती आपले प्रदीप भाऊ म्हणा, अभिषेक भाऊ म्हणा, तर यांच्यामुळे ना ओळख झाली कोकणात. मग आम्ही कोकणात याचं निमित्त शोधायला आता वर्षातनं 4-4 वेळा कोकणात येतो. शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की काकांका बोला ते जिम तर बोलतच असतं, आम्ही ऐकतो. तुम्ही बोला काहीतरी. नमस्कार मंडळीनो. हॅलो. आणि बापाशीचा भांडण झाला, कारण ह्यांनी देवगडचे आंबे ढकायल्या. त्याचा आता करते काय का मी बरोबर तांडव करा घराकडे. कांडावने आता वाटेकच काढले आता घुमाट. ते काही एक रील येऊ द्या, सगळ्यांका बघू गावांमध्ये. लय फाजील झालो यांनी चढ येल्या बाबा बाबा आणि चढलो म्हणजे आता काय काय ना आया आम्ही लाईव्ह करून टाकतो तुमच्यासोबत. तुमका पण काय परमिशन असतील तर माईक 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 काय केलं चार तोरा टाकायचे देवगडाची. नाही ना लोक गाडी येतात आणि त्यांना कोणाकडे देऊन दिवसा राखणार. काय कोणा काही कळणार नाही, टेन्शन घेऊ नको. टेन्शन काय माझं आता उकरून गेलं मरे माका तोंड दाखवू नको देवगडा माका परत पुढल्या येऊ नको मरे गपचूप टक्के म्हणजे कळतात. गपचूप आणि ठकाय नाही याकच माया सवलत केली बाबती समाजला लाडकोची आता नाकार सांगतले होते काही टेन्शन घेऊ नको. देवगडाला एकदम प्रेमळ माणूस आहे सगळे. सगळे प्रेमळ आहात, पण ते ठकायचे मी कुंभार फॅमिलीला विनंती करते की त्यांनी काय काका बरोबर आहे. काय बरे हो बघ काना घेऊन मला सांगतो असं